आमचे नगरसेवक कोणत्याही आमिषाला बळी पडले नाहीत, त्यामुळेच मी निवडून आलो असं उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी सांगितलंय। कसं आहे की आमचे नगरसेवक हे फुटणारच नव्हते, त्यामुळे प्रामाणिक नगरसेवक आज खरं म्हणजे जनतेमध्ये निवडून आलेले आहे। याचं उत्तम उदाहरण जर कुठचं असेल तर कणकवली नगरपंचायत हे आहे। त्यामुळे कुठेही कोणीही फोडण्याचा प्रयत्न केला, आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला तर कणकवलीची जनता या पैशांना भुलली नाही तर नगरसेवक काय भुलणार आहेत। त्यामुळे ज्या पद्धतीने कणकवलीची जनता भुलली नाही, त्यांनी जबाबदारीने ज्या नगरसेवकांना जी जबाबदारी दिली, आमच्या कणकवली शहर विकास आघाडीच्या एवढा पैशाचा मारा करून कणकवली शहर विकास आघाडीच्या नगरसेवकांना जी जबाबदारी दिली, ती जबाबदारी त्या नगरसेवकांनी पूर्ण केलेली आहे। आणि कणकवली शहराच्या वतीने म्हणजे शहराच्या वतीने व शहर विकास आघाडीच्या वतीने खरोखरच त्या नगरसेवकांचं एवढं आमिष दाखवून सुद्धा ते ह्या आमिषाला बळी पडले नाहीत, याचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो। आणि जी जनतेने जी जबाबदारी कणकवलीच्या दिलेली आहे त्यांना, ते नगरसेवकच ती जबाबदारी पार करतील याचा आम्हाला विश्वास आहे। पुढच्या 5 वर्षासाठी आपल्या उपनगराध्यक्ष म्हणून शहरासाठी विजन काय असेल? खरं म्हणजे आम्ही आता ह्यापुढे कणकवलीच्या जनतेला विश्वासात घेणार आहोत। जे ह्या पातळीवरती काम करतात लोक, जी विचारवंत लोक पातळीवरती काम करतात, त्या पद्धतीने त्यांच्याकडनं विकासाची काय अपेक्षा आहे त्या आम्ही सूचना घेणार आहोत आणि त्या सूचनेप्रमाणे आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत। आज कचरा डेपोचा प्रश्न आहे, त्यानंतर स्टेडियमचा प्रश्न आहे, स्पोर्ट्स ग्राउंडचा प्रश्न आहे, इवन स्विमिंग पूलचा प्रश्न आहे। अशा चांगल्या जे अधोरेखित कामं असतील, जी कणकवली शहरासाठी आणि जनतेच्या अपेक्षित आहेत, ती करण्याचा प्रयत्न आम्ही ह्या माध्यमातून करणार आहोत। जी आम्हाला ह्या ठिकाणी जनतेने बसवलेलं आहे, त्या बसवल्याच्या अपेक्षेला आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही 100% करू।